नाशिक शहरात अवैध धंदे करणारे अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे तसेच अवैध शस्त्र बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने एक इसम प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर उपनगर नाशिक या ठिकाणी विनापरवाना विदेशी दारूची चारचाकी वाहनातून वाहतूक करून विक्री करणार आहे अशी बातमी मिळाल्याने बातमीची खात्री करून प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर नमूद अधिकारी व अंमलदार असे आजूबाजूनी सापळा रचून थांबले असता शांती अपार्टमेंट समोर भारत सरकार मुद्रणालयाच्या भिंतीला लागून उपनगर नाशिक येथे रस्त्याचे बाजूला बातमीप्रमाणे मारुती डिझायर कार क्रमांक MH15DM9979 ही उभी दिसली. कार संशयित वाटल्याने कार चालकास त्याचे नाव विचारले. त्याने सचिन मारुती गव्हाणे असे सांगितले. त्याच्या कारची पाहणी करत मधल्या सीटावर व पाठीमागील डिक्कीमध्ये काही खाकी रंगाचे बॉक्स दिसून आले. या बॉक्स मध्ये विदेशी दारूच्या बाटल्या होत्या. त्यामधून 25,980 रुपयाचा मुद्देमाल व 2 लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपीकडून प्रोव्हिजन गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आल्याने सरकारतर्फे भूषण मोठा व सोनवणे त्याच्या विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सगळे, पोलीस हवालदार रोकडे, पोलीस नाईक चव्हाण, पोलीस नाईक सोनवणे, पोलीस अंमलदार जाधव असे सर्व विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर या पथकाने कामगिरी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.